रव्याच्या मस्त खमंग खुसखुशीत अशा करंज्या बनवण्यासाठी मी रवा 2 ते 3 तास अगोदरच भिजत ठेवलेला आहे आणि आपण आता त्याच्यात पोळ्या लाटून घेणार आहोत। ह्या पोळी जी लाटलेली आहे त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आणि तूप याचा साठा लावून घेतलेला आहे। याचा आपण आता रोल बनवून घेणार आहोत आणि याच्या छोट्या छोट्या लाट्या कट करून घेणार आहोत। तर ह्या लाट्या आपण लाटून घेतलेल्या आहेत। मी सारण अगोदरच बनवून ठेवलेलं आहे। रवा, खोबरं आणि पिठी साखर याचं सारण बनवलेलं आहे मी। तर आपण आता करंजी हातावरच भरून घेणार आहोत। तुम्ही कशा पद्धतीने करंजीमध्ये सारण भरता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। तर मला हातावरच करंजी भरायला सोपं जातं, सोपं वाटतं। तर अशा पद्धतीने मी हे सारण करंजीमध्ये भरून घेते। भरपूर सारणही ह्याच्यामध्ये मावतं। सारण करताना तुम्ही जायफळ, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स हे देखील ॲड करू शकता। तर आपली करंजी भरून झालेली आहे। एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढण्यासाठी आपण फिरकीचा इथे वापर केलेला आहे। तर अशाच पद्धतीने मी सगळ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि आपण आता हे तळून घेणार आहोत। दोन्ही बाजूने आपण करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत। करंज्या आपण मंद आचेवर तळून घेणार आहोत। छान लेयर्स यायला लागलेले आहेत करंज्यांना, तुम्ही बघता इथे। तर माझ्या करंज्या तळून झालेल्या आहेत। खूप छान असे लेयर्स आलेले आहेत त्याला, तुम्ही बघता इथे। तर तुम्हाला ह्या करंज्या कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा।